गेल्या कित्येक वर्षांपासून महाराष्ट्रातील शहरांसह खेडोपाड्यातल्या श्रोत्यांची सकाळ पुणे केंद्रावरून प्रसारित होणाऱ्या बातमीपत्रांनी सुरू व्हायची. आजही महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात जनतेसाठी ते माहितीचं साधनच आहे. मात्र केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं नुकत्याच काढलेल्या आदेशामुळे हे बातमीपत्र बंद होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मंगळवारी काढण्यात आलेल्या आदेशानुसार पुणे आकाशवाणीच्या वृत्त विभागातलं उपसंचालकांचं पद श्रीनगरला आणि वृत्त संपादकांचं पद कोलकात्याला हलवण्यात आलंय. त्या जागी दुसरी नियुक्ती होणार नसल्याचंही आदेशातून स्पष्ट करण्यात आलंय. वृत्त विभागच बंद होत असल्यानं सकाळी 7:05 हे लोकप्रिय बातमीपत्र बंद होण्याची शक्यता आहे. बातम्या लागल्यात म्हणजे 7 आता आपण आपली इतर दैनंदिनी सुरू करू. तर इतकं जिव्हाळ्याचं नातं गावागावातल्या असंख्य श्रोत्यांचं असताना त्या बातम्या पुण्याच्या बंद होणं इष्ट नाही. आपण म्हणाल की त्या बातम्या मुंबईवरनं दिल्या जातील, पुन्हा गजर लावता येईल. पण मुंबईवरनं लावताना पुणे आणि पुण्याच्या परिस्थितीत वाटलं या बातम्या बंद होतात याचं. कॅज्युअल आर्टिस्ट म्हणून मी सर्वात पहिली सुरुवात केली या पुणे न्यूज युनिटमधनं वयाच्या 22व्या वर्षी. सकाळी 7:05 बातम्या असायच्या तेव्हा, ज्या आता 7:10 असतात त्या. आणि या बातम्यांना भरपूर लिस्नर्स आहेत, भरपूर. कारण सकाळी उठल्या पहिलं हे बुलेटिन तुमच्या कानावर पडतं. आणि महाराष्ट्रामध्ये नागपूरचं चालू आहे, औरंगाबादचं चालू आहे, मग पुण्याचंच का बंद होत आहे? एका बाजूला औरंगाबाद नागपूर सारख्या केंद्रावरचे वृत्त विभाग सुरूच राहणार आहेत, तर दुसरीकडे पुण्यासारख्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींच्या शहरातला वृत्त विभाग बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. खासदार अनिल शिरोळे यांनी बातमीपत्र बंद होऊ नये यासाठी केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांना निवेदन दिलंय. तर ह्या निर्णयाला मनसेनंही कडाडून विरोध केलाय. केंद्र सरकार अशा पद्धतीने हुकुमशाही पद्धतीने जर निर्णय घेणार असेल आणि आमच्या जन्माच्या अगोदरपासून ज्या बातम्या पूर्वापार चालत आलेल्या आहेत त्या बातम्या जर तुम्ही बंद करणार असाल आणि फक्त मराठीवरती अशा पद्धतीने आक्रमण करणार असाल, पुणे शहराला वेठीस धरण्याची सगळी धोरणं जर तुम्ही राबवणार असाल, तर त्या केंद्र सरकारच्या विरोधात ह्याच्यापेक्षाही जास्त आक्रमकपणे आम्ही आंदोलनं करणार होतो. आकाशवाणीच्या या विभागामध्ये उपसंचालक आणि वृत्त संपादक या पदांव्यतिरिक्त वृत्त निवेदक आणि बातमीदारांसह 35 कंत्राटी कर्मचारी आहेत. मात्र ही दोन पदं हलवल्यानंतर आता कंत्राटी कर्मचाऱ्यांचं काय असाही प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे एका बाजूला बातमीपत्र बंद होण्याबरोबरच दुसऱ्या बाजूला पुणे आकाशवाणी केवळ प्रायोजित कार्यक्रमांपुरतच मर्यादित राहणार की काय अशीही भीती व्यक्त केली जाते. गेल्या अनेक दशकांपासून पुणे केंद्राहून प्रसारित केलं जाणारं हे बातमीपत्र देशभरातील वित्तंबात महाराष्ट्रातील जनतेपर्यंत पोहोचवत आहे आणि आता हे बातमीपत्र बंद होणार म्हटल्यावरती सगळीकडूनच नाराजी व्यक्त केली जाते. एकूणच या बाबतीत अंतिम निर्णय जरी आला नसला तरी जर हे बातमीपत्र बंद पडलं तर ग्रामीण भागाला जोडणारा एक दुवा बंद पडेल असं म्हणण्यास हरकत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रदीप सह अश्मी पवार, झी मीडिया, पुणे. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.